घोषणांचे बाजार, आठवा घोषणांचे बाजार, आठवा व्यक्ती स्वातंत्र्याचे बळी, लव जिहादच्या नावाखाली करून टाकलेली हर एक मासूम कडी, दारिद्र्य निर्मूलकतेची वाजवलेली चिपळी, दारिद्र्य निर्मूलकतेची वाजवलेली चिपळी, सबका विकास हर एक का साथचा पोकळणारा, धार्मिक द्वेषाच्या वणव्यात जळून गेलेले हकनाक जीव, हा विकासक कुणाच्या टाळूवरचे फस्त करतोय लोणी, हा विकासक कुणाच्या टाळूवरचे फस्त करतोय लोणी आणि वर गातोय सारसूतपणाची गाणी, आठवा विचारवंतांच्या न्यायाधीशांच्या परखडतेतून जन्माला घातलेल्या परवडी, कुणी करून टाकली तुमच्या खिशातील भुकेला मुरड घालून वाचवलेल्या नोटेची रद्दी, कुणी करून टाकली तुमच्या खिशातील भुकेला मुरड घालून वाचवलेल्या नोटेची रद्दी, कुणापायी गतप्राण झाले आपलेच पैसे मिळण्यासाठी रांगेत उभे राहिलेले पण कुटुंब गमावलेले, ही फक्त आपल्याच नावाची कोण फिरवतोय सद्दी, ही फक्त आपल्याच नावाची कोण फिरवतोय सद्दी, उघडा डोळे बघा नीट, उघडा डोळे बघा नीट, माध्यम क्रांतीची कुणी लावली बोली आणि तुमच्या मेंदूवर आदळली जाते त्याच त्या शूट आउट्सची फसवी जाहिरात, अरे हा विकासक कोणती गातोय अभिमानास्पद आरती, आठवा शिकणाऱ्या पोरांना रस्त्यावर आणणाऱ्या मानव संसाधनिकेची मुजोरी, आठवा शिकणाऱ्या पोरांना रस्त्यावर आणणाऱ्या मानव संसाधनिकेची मुजोरी, त्यांच्या भविष्याचे तारे उन्मळून टाकणारी राष्ट्रहितवादी कर्तबगारी, सैनिकांच्या विधवांवरील निर्लज्ज टिप्पणी, सैनिकांच्या विधवांवरील निर्लज्ज टिप्पणी आणि अभयदानासाठी उंचावलेले वरदस्त, शहीदांच्या त्यागाला आत्मशौर्याचा मुलामा देणारी गर्वदर्पी भाषा, मेंदूचा वाजू द्या गजर, मेंदूचा वाजू द्या गजर, भंपकपणावर असू द्या नजर, लोकशाहीचा होऊ द्या जागर, हा विकासक कुणाच्या विकासाचं दाखवतोय गाजर, हा विकासक कुणाच्या विकासाचं दाखवतोय गाजर आणि गातोय कुणाच्या विकासाची अभिमानास्पद आरती, आणि गातोय कुणाच्या विकासाची अभिमानास्पद आरती, कुणाच्या विकासाची अभिमानास्पद आरती. धन्यवाद. विकासाची आरती आणि टाळ्यांची भरती या ठिकाणी मला दिसून आलेली आहे. यानंतर शेवटचा कवी आहे श्रीकांत ढेरंगे, संगमनेरचे कवी आहेत. श्रीकांत ढेरंगे यांना मी पाचारण करतो, त्यांनी या सत्रातला शेवटचा कवी म्हणून आपली कविता या ठिकाणी पेश करा. हॅलो, माझ्या कवितेचे शीर्षक आहे बैल निरागस असतात. बैल निरागस असतात, बैलाच्या पाठीवर हळूच हात ठेवा, बैलाची ती थरथरणारी पाठ कधी पाहिली का तुम्ही. बैल निरागस असतात, बैलाच्या पाठीवर हळूच हात ठेवा, बैलाची ती थरथरणारी पाठ कधी पाहिली का तुम्ही. बैलाची पवळी खाजवा, बैलाची पवळी चोळा, बैलाच्या दोन्ही शिंगांच्या मध्ये अडकलेली धूळ काढून पहा, बैलाच्या मानेत आपल्या दोन्ही हातांची मिठी मारून पहा. बैलाची पवळी खाजवा, बैलाची पवळी चोळा, बैलाच्या दोन्ही शिंगांच्या मध्ये अडकलेली धूळ काढून पहा, बैलाच्या मानेत आपल्या दोन्ही हातांची मिठी मारून पहा. बैलाने टाकून दिलेल्या अंगावर कधी डोकं टेकून झोपा, बैलाने टाकून दिलेल्या अंगावर कधी डोकं टेकून झोपा. बैल रवंथ करताना त्याचं वशीण धरून पहा, बैल पाणी पितो त्याच्यासोबत कधी हळूच रानशीळ घालून पहा. बैलाने टाकून दिलेल्या अंगावर कधी डोकं टेकून झोपा, बैल रवंथ करताना त्याचं वशीण धरून पहा, बैल पाणी पितो त्याच्यासोबत कधी हळूच रानशीळ घालून पहा. बैल चालतो त्या लई बैलासोबत चालून पहा, बैल चालतो त्या लई बैलासोबत चालून पहा. बैलाच्या तोंडात पिठाचा गोळा घालताना त्याची जीभ थोडी चाचपून पहा, बैलाच्या तोंडात पिठाचा गोळा घालताना त्याची जीभ थोडी चाचपून पहा. बैलाने चाटलेल्या मानेचे, हाताचे, गालाचे स्पर्श कधी अनुभवून पहा, बैलाने चाटलेल्या मानेचे, हाताचे, गालाचे स्पर्श कधी अनुभवून पहा. बैल बैलगाडीला जुंपल्यावर कसे एका लयीत हसत खेळत चालतात,
बैलगाडीला जुंपल्यावर कसे एका लयीत हसत खेळत चालतात, बैल नांगर ओढताना कसे जोर लावतात, बैल पाभारीला जुंपल्यावर कसे एका रेघेत पीक उगवून आणतात. बैल पाभारीला जुंपल्यावर कसे एका रेघेत पीक उगवून आणतात, बैल रात्रीचे गोठ्यात झोपल्यावर कसे चमकदार डोळ्यांनी काजवे विणतात. बैल रात्रीचे गोठ्यात झोपल्यावर कसे चमकदार डोळ्यांनी काजवे विणतात, बैल सकाळी मालकाची पावलं वाजली की लहान मुलासारखे हंबरतात. बैल सकाळी मालकाची पावलं वाजली की लहान मुलासारखे हंबरतात. बैल असेच कायम आपण होऊन सजलेले असतात, बैलांना साज घातल्यावर ते किती देखणे दिसतात. बैल असेच कायम आपण होऊन सजलेले असतात, बैलांना साज घातल्यावर ते किती देखणे दिसतात. बैलांच्या शिंगांचा रंग, बैलांच्या शिंगावर बांधलेली फुलं, बैलांना बांधलेलं आरसे महाली बाशिंग, बैलांच्या पाठीवर रंगवलेल्या झुली, बैल हे सगळं करू देतात. बैल हे सगळं करू देतात कारण बैल मुळातच निष्णात असतात. बैल शंकर पार्वतीच्या प्रणयाराधनेचे राखणदार असतात. बैल आपल्या कुणाच्याही जातकुळीपेक्षा श्रेष्ठ असतात. बैल शंकर पार्वतीच्या प्रणयाराधनेचे राखणदार असतात. बैल आपल्या कुणाच्याही जातकुळीपेक्षा श्रेष्ठ असतात. बैल आपल्या सर्वांचे स्वामी असतात. बैल मातीचे कण कण डोळ्यात साठवून आयुष्य त्यागतात. बैल आपल्या सर्वांचे स्वामी असतात. बैल मातीचे कण कण डोळ्यात साठवून आयुष्य त्यागतात. बैल कुणाशीही दुजाभाव करत नाहीत. बैल कुणाशीही दुजाभाव करत नाहीत. बैल बडवल्यानंतरही कष्ट जगतात. बैल आपल्या सगळ्यांहून अधिक विचारी असतात. बैलाच्या पाठीवर कधी हळूच हात ठेवा. बैलाची ती थरथरणारी पाठ कधी पाहिली का तुम्ही? धन्यवाद. तरी चालेल. एका कष्टकऱ्याचा सच्चा दोस्त, शेतकऱ्याचा बैलाचं वृषभसूक्त आपणाला पुढे अतिशय सुंदर पद्धतीनं या ठिकाणी सादर झालेलं आहे. त्यामुळे सर्वांनीच त्या ठिकाणी याला टाळ्या मिळालेल्या आहेत. चांगल्या पद्धतीनं ही कविता या ठिकाणी आलेली आहे.